नमस्कार शेतकरी मित्रांनो, विजय सूर्यवंशी या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. असेच रोजचे कांदा बाजारभाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा. लासलगाव येथे उन्हाळी कांद्याची आवक 6,448 क्विंटलची झाली होती. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2,751 रुपये, सर्वसाधारण दर 2,180 रुपये असे होते लासलगाव येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे. किमान दर 700 रुपये, कमाल दर 2,751 रुपये, सर्वसाधारण दर 2,180 रुपये असे होते लासलगाव येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.